जर तुम्ही तुमचा आवाज रेकॉर्डिंग करत असाल, म्हणजे तुम्ही तुमचा व्हॉइस रेकॉर्डिंग करत असाल आणि तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला असे वाटते की हा तुमचा आवाज नाही आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या रेकॉर्डिंग केलेल्या आवाजाचा राग येत असेल, तर तुम्ही एकटे नाही आहात. जगातील बहुतांश लोकांना त्याचा राग येतो, कारण त्यांना वाटतं की हा माझा आवाजच नाही आहे. मग व्हॉइस रेकॉर्डिंगमध्ये आपणाला आपले आवाज वेगळी कशी काय वाटते, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कधी शोधले? या प्रश्नाच्या मागचे सायन्स तुम्ही कधी जाणून घेतले? नमस्कार, मी धनाजी पाटील. तुम्ही पाहत आहात रिसर्च टीव्ही मराठी हिंदी. आणि आज आपण व्हॉइस रेकॉर्डिंगमध्ये आपणाला आपली आवाज वेगळी कशी काय वाटते या प्रश्नाचे उत्तर. ज्यावेळी तुम्ही तुमचा साऊंड एखाद्या डिव्हाइसमध्ये रेकॉर्ड करत असता, त्यावेळी रेकॉर्ड करणारा डिव्हाइस तो त्याच साऊंड वेव्हना डिटेक्ट करतो, ज्या वेव्स किंवा ज्या साऊंड वेव्स त्याच्यापर्यंत ट्रान्समिट होतात. पण आपले कान जेव्हा हा आवाज ऐकतात, तेव्हा त्यांना पूर्णपणे त्या वेव्ह सहित शोधत नाहीत. म्हणजेच आपण जेव्हा बोलतो तेव्हा आपल्या मस्तिष्क किंवा आपल्या डोक्याच्या वेव्हमधून, हाडांच्या वेव्हमधून तो आवाज आपल्या कानापर्यंत जात असतो, म्हणून आपल्याला आपला आवाज वेगळा वाटत असतो. खरं तर तुम्ही तुमचा रेकॉर्डिंग केलेला साऊंड हा खरा साऊंड असतो. म्हणूनच व्हॉइस रेकॉर्डिंगमध्ये आपणाला आपले आवाज वेगळी वाटते. या कारणामुळे तुम्हाला तुमचा व्हॉइस रेकॉर्डिंगमध्ये असणारा आवाज आणि तुमचा खरा आवाज यामध्ये डिफरन्स आठवतो. धन्यवाद. या व्हिडिओतून तुम्हाला काही नवीन माहिती मिळाली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही पाठवा. अशाच रिअल, ट्रस्टेबल आणि नॉलेजेबल माहितीसाठी सबस्क्राईब करा रिसर्च टीव्ही मराठी हिंदी. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर माझा रिसर्च टीव्ही मराठी हिंदीचा पेज लाईक करा. धन्यवाद. जय हिंद. वंदे मातरम.